तिचं पोर सौदेपण 15 वर्षाचं. तिचं पोर सौदेपण 15 वर्षाचं, अल्लड बेमालूम सगळ्याच गोष्टींचं. रानातल्या नवख्या पाखरासारखं तिचं पिकातून भरकणं. भादव्यातल्या भरल्या ज्वारीच्या रानात भरगच्च ती. भादव्यातल्या भरल्या ज्वारीच्या रानात भरगच्च ती ओरडली जीवाच्या घनघोर आकांतानं. चिकपाखरू सुद्धा फिरकलं नाही ज्वारीच्या सबंध दाटलेल्या शिवारात. तिच्या हंबरडा फोडून रडण्याचा गलका झाला गावभर. गल्ली बोळातून बायका चावळत राहिल्या. घरच्यांनी बदडून तिचं रक्तबंबाळ शरीर घुसमटत राहिलं. अंगार होऊन ती रडत राहिली निसिम्म रात्रभर, एकली निशब्द होऊन. घरचे दारचे शेजार पाजारचे तिचा शब्दही कोणी ऐकून घेतला नाही. गोंधळ माजवून झुंजरक्याला पहाटे तिनं आईला कवटाळून सांगितलं. झुंजरक्याला पहाटे तिनं आईला कवटाळून सांगितलं तशी तिची आई शुद्धीवर आली आणि सरळ सरळ निघून गेली गडीच्या वाटेनं. तुडुंब डोळ्यांची ती अनवाणी एकटी. गलका करून गर्दीतल्या गढीवाल्यांनी तिच्याच तोंडात उलटं शेण घातलं. थोरा मोठ्यांची इब्रत घेतल्याचं वादळ उठवलं. 2-3 दिवसांनी पोरीला तालुक्याला दाक्तरात नेताना तिनं पोलिसात वर्दी दिली कोणाचं तरी ऐकून. पोलीस आले आणि पोरीलाच बदफैली म्हणून घेऊन गेले ठाण्यात. पोरीचं प्रेत दुसऱ्या दिवशी विहिरीच्या पाण्यात. विहिरीवर भयभीत सगळ्याच बायका चौकशीला ठाण्यात. पोस्टमार्टम पंचनामा चौकशी करून मायबाप पोलिसांनी बेडीबंद केलं तिच्याच मायबापानं. आणि रात्रीला गढीवर सलाम ठोकून निघून गेले उशिरा निळ्याभोर गाडीतून. 4 बिघे जमीन विक्री करून दूरवर गेलेलं बेवारस घर कधी कधी कोर्टाच्या पायरीवर दिसतं. पोरीच्या आठवणी डोळाभर साठवत ओळख देख सांगत. मोठ्यांसाठी खोटे हसू, तळागाळासाठी आसू. मोठ्यांसाठी खोटे हसू, तळागाळासाठी आसू. जसा भेटीला माणूस तसे सोंग आम्ही फासू. खोटे नाटेचं मुखोटे आत बाहेरचे खोटे. खरा माणूस मनाच्या खोल अंतरंगी भेटे. दिगंतरा जाता जाता खोटे काखोटीला आले. एका साध्या जिण्यासाठी लाख मुखोटे फासले. करपून गेले दुष्काळाचे रान, तसे माझे मन पांडुरंगा. वर्षांपाठोपाठ नाही पाणकळा, सावत्याचा मळा ओस झाला. दुष्काळानं केली संसाराची थट्टा, आयुष्याला बट्टा लागलागा. कोणत्या गोष्टींची केली ना कसूर, तरी जन्मभर दुःख यावे. बरसू दे नभ सृष्टीचा सोहळा, कुणब्यांचा मळा उभा राहो. दूर देशी गेल गळणाऱ्या झाडांसाठी मन ओथंबल पीक करपल. पक्षी दूर देशी गेल. वेढून नेणारी
रित्यान भिवाटूळ वेढून नेणारी रित्यान भिवाटूळ आसमंत वेटाळून काळजाची कळ आसमंत वेटाळून काळजाची कळ पीक करपल पक्षी दूर देशी गेल गळणाऱ्या झाडांसाठी मन थंबल पीक करपल पक्षी दूर देशी गेल दुःख पेलण्याएवढ बल नाही डोला दुःख पेलण्याएवढ बल नाही डोला कडू काल्या वंढ्यानी भारावला गला कोवल्या गर्भाला जन्माधी वनवास वो मालवला दिस मालवला दिस मालवला दिस मालवला दिस मालवला दिस मालवला दिस हे आमच्या सार्वभौम आभाळा हे आमच्या सार्वभौम आभाळा तूच ह्या सगळ्या खेड्यापाड्याचा खराखुरा वाली भविष्याचं सुख दुःख तुझ्याच हवाली सार्वभौम शक्तिमान तूच आहेस संजीवक सर्वांचा दूरवर भरभक्कम कोसळत राहा दूरवर भरभक्कम कोसळत राहा नांगरल्या शेतात दूर दूरच्या प्रदेशात नाहीतर काहीच उरणार नाही या सबंध देशात तुझं अस्तित्व नसल्यास वाया माणसं विकली जातील बेहिसाब त्यांची हाडं काडं मोडलेले संसार उभे कर नव्यानं अवकाळी पाऊसभार कोसळू दे अंगावर अवकाळी पाऊसभार कोसळू दे अंगावर नदी नाल्यावर पुन्हा एकदा ह्या जायकवाडीवर अथांग पाणी पाहू दे डोळे भरून सगळे हरून गेलेत या वर्षांपाठोपाठच्या संहारक दुष्काळानं योजनांशिवायच्या राजकीय तळागाळात हे आभाळा का रागवलास बाबा इथल्यांवर 21व्या शतकाच्या सुंदर स्वप्नाचे होईल ते हो त्यांना कोण सांगणार कसं सांगणार ते कुणाचे ऐकणार रया निघून गेलेल्या शेतीचा नापिकपणा अंगावर येईल जेव्हा भयाणभूत अंगानी 100 कोटींच्या वखवकल्या पोटानी तेव्हा जागे होतील राजकर्ते खडबडून भेदरल्या भयभीत भूताळासारखे दगड धोंडे लोखंड भूखंड खाऊन जगत नसतात कुठलीच सामान्य माणसं हे त्यांना पुन्हा पुन्हा कसं सांगणार फार उंचावर इथला आवाजही पोचत नाही
शब्द विरून जातात वाऱ्यावर. सावलीपुरतं आकाश पाहणारे हे आपलेच लोक, सावलीपुरतं आकाश पाहणारे हे आपलेच लोक आणखीनच विद्रूप करतील इथल्या मातीच्या माणसांना, इथल्या खेड्यापाड्यांना. हे दयाघन आभाळा, तुझा काळा निळा शिरताज एकदा डोक्यावर घे. झाडून टाक मनातलं सगळं खळबळून आणि अंधारातून पुन्हा प्रकाशाकडे जाण्याचा तुझा चिरंतन आशीर्वाद दे. घुंगराच्या तालावर पेरणी होईल शिवारभर, हरिहरीवर दीप उजळतील बांधा बांधांवर. घरांचे उंबरठे हिरव्या चुड्यांनी अंगण सारवतील, रांगोळी काढतील. ढेकळांच्या गर्तेतून मातीचा सुगंध ओसंडून उन्मळेल. पिंपळ पारावर नदी नाल्यावर पक्षी येतील समुद्र सोडून. गातील गाणं राष्ट्रगीता एवढंच सुंदर शुभंकर. तू ये, पुन्हा एकदा पहिल्यासारखंच मनावर घे. राजा राजा, तुझ्या बरसाती युगाचा आरंभ होऊ दे. हे आमच्या सार्वभौम आभाळा, तू पुन्हा एकदा ये. म्हातारीचे डोळे लखलख होतील पुन्हा तुळशी वृंदावनाजवळ. ती पुन्हा एकदा गोष्ट सांगेल बाया बापड्यांना, चिल्ल्या पिल्ल्यांना. पुन्हा उमेद येईल नव्यानं, सूर्यनारायणाला आरती करून भल्या पहाटे त्या कुंकू लावतील भाळावर. घरभर भरलेलं घरपण दिसेल थोडं तरी खेड्यांवर. आपापल्या खेड्यावर माणसं येतील कंटाळून शहरातून. आपापल्या खेड्यावर माणसं येतील पुन्हा शहरातून. पुन्हा एकदा मातीतून मृदगंध दरवळेल. आंब्याच्या झाडावर झुंझुरक्या पहाटे कोयड गाणं गात आहे. आंब्याच्या झाडावर झुंझुरक्या पहाटे कोयड गाणं गात आहे. रोहिणीच्या सावलीत मृगाचं नक्षत्र संत हलक्यानं पुढे सरकत आहे. वारुळं बांधून झाली भक्कम, मुंग्यांनी घरं केली बांधावर. तुझ्या स्वागताला उत्सुक सर्वदूर वाटावाटांवर. तुझ्या स्वागताला उत्सुक सर्वदूर वाटावाटांवर. तुला सामोरा येताना, तुला प्राणातून गाताना, तुला सामोरा येताना, तुला प्राणातून गाताना कोट्यावधी प्राणांच्या प्रार्थना दयाघना भरभक्कम ये, घनगर्द ये. चांगल्या युगाचा आरंभ घेऊन आणि माणूस म्हणून उभा राहायचा आम्हाला आशीर्वाद दे. आयुष्याला नको सावली काळी, ईश्वरा तूच सांभाळी. झुलता झोका जावो आकाशाला, धरतीचा टिळा भाळाला मी गाताना. गीत तुला लढिवा